नमस्कार, मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये स्वागत करते। आज आपण बघणार आहोत भरले कांदे। जसे भरले कारले असतात, भरली वांगी असतात, तसाच हा एक कांद्याचा प्रकार म्हणजे भरले कांदे। भरण्यासाठी मी इथे अगोदर बाउल घेतलाय। त्यासाठी मला लागणार आहे 2 चमचे बेसन जे मी भाजून घेतला आहे। त्यानंतर इथे मी दाण्याचा कूट घेते आहे जो मी घेतला आहे 2 भरून घेतलेत चमचे, तोही मी यात ऍड करते। त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा तिळाचा आणि खोबऱ्याचा कूट घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये टाकणार आहोत। तीळ आणि खोबरं हे मी भाजून बारीक केलं आहे। यातच आपण आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत अर्धा चमचा। त्यानंतर इथे मी 1 चमचा दही घेतला आहे, थोडी कोथिंबीर घालणार आहोत, अर्धा चमचा हळदी घालते, 1 ते 1.5 चमचा तिखट घालायचं आहे। मी इथे 1.5 चमचे घेते कारण माझं काश्मीरी तिखट आहे त्याच्यामुळे कमी तिखट आहे। अर्धा चमचा गरम मसाला घालते, अर्धा चमचा धने पावडर आणि किंचित असा अर्ध्यापेक्षाही कमी कांदा लसूण मसाला घालते आहे। चवीपुरतं मीठ घालणार आहोत, किंचित अशी साखर घ्यायची आहे अर्ध्यापेक्षाही कमी। त्यानंतर मी इथे अर्धा लिंबू घेतलाय, तो मी यामध्ये पिळते आहे। लिंबू आणि साखरेने आपल्या वाटणाला छान आंबट गोड अशी टेस्ट येणार आहे, चव येईल छान। आता आपण हे छान मिक्स करून घेऊया। हात मात्र मला यामध्ये घालावंच लागणार आहे। बघा आपलं वाटण छान तयार झालेलं आहे, भरण्यासाठी स्टफिंगसाठी रेडी आहे। आता मी कांदे घेते। इथे मी 4 मीडियम आकाराचे कांदे घेतलेत आणि त्याला मी असे उभे काप देऊन चिरून घेतलेत। आता यामध्ये आपल्याला हे वाटण भरायचं आहे, अगदी दाबून असं भरायचं आहे। मसाला सगळीकडे छान गेला पाहिजे, भरला गेला पाहिजे। बघा हे छान असं स्टफिंग रेडी आहे, हे छान भरला गेलं आहे। अशा प्रकारे आपण आपले सगळे कांदे छान स्टफ करून घेणार आहोत या मसाल्याने। बघा इथे छान असं मध्ये भरायचं आहे आपल्याला सगळीकडून, कारण काय आहे ना कांद्याला पाणी सुटतं। शिजताना आपले कांद्याला जेव्हा पाणी सुटेल ना तेव्हा याच्या कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या हळूहळू वेगळ्या होतील। त्यासाठी आपल्याला छान स्टफिंग जे आहे ना ते भरपूर भरायचं आहे। हे बघा आपले कांदे छान स्टफ झाले आहेत आता मसाल्याने। आता आपण फोडणीची तयारी करूया। फोडणीसाठी अगोदर मी पॅन ठेवलाय, पॅन मध्ये मी 2 चमचे तेल घालते। तेल गरम होण्याची वाट बघूया। तेल आता आपलं गरम झालंय, त्यामध्ये आपण थोडी राई घालूया, थोडं जिरं घालूया आणि मी अगदी अर्धा कांदा असा चिरून घेतलाय तो आपण यामध्ये घालूया। थोडा हिंग घालते। कांदा गुलाबी झाल्यानंतर आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा पेक्षा सुद्धा मी कमी घेतली आहे। आता आपण एक अर्धा टमाटर घेतलाय, तो चिरून घेतलाय बारीक, तोही आपण यामध्ये घालूया। आता टमाटर जरा सॉफ्ट होईपर्यंत आपण भाजून घेऊया याला। टमाटे आता आपले छान नरम होत आलेत। आता आपण यामध्ये आपले बाकीचे जिन्नस घालूया। अर्धा चमचा हळदी घालतेय। आपण आपल्या स्टफिंग मध्ये तिखट मसाले घातलेत त्यामुळे फोडणीमध्ये जरा बेतानीच आपल्याला घालायचे, अर्ध्यापेक्षा कमी तिखट घालते। किंचित असा गरम मसाला, थोडी धने पावडर, एकदा छान परतून घेऊया परत। आणि आपला जो आता उरलेला मसाला आहे जो आपण कांद्याच्या भरण्यासाठी केला होता तो आता आपण यामध्ये घालणार आहोत। आता आपण हा यामध्ये छान मिक्स करून घेऊया। एक 2 ते 3 मिनिटं आपण शिजू देऊया याला। आपले 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत। आता आपण जे आपले कांदे भरले आहेत, जे स्टफिंग कांदे आहेत ते आपण यामध्ये सोडूया आणि आता आपण गॅस जो आहे तो आपला लो मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून याला कांदे होईपर्यंत शिजू देऊया। एकदा आपण बघून घेऊया आपली भाजी। आता अशा वेळेस आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे, एक 2 ते 3 चमचे आपण घालूया, फक्त कांदा शिजण्यापर्यंत। आपल्याला फार अशी लिक्विड ग्रेव्ही नको आहे, पाणी जर नाही घातलं तर आपला मसाला जो आहे तो जळेल।
झाकण ठेवून पुन्हा शिजू देऊया. अशा प्रकारे आपण सगळे कांदे काढून घेतले. आता आपण याला कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊया. आणि इथे तयार आहे एक आगळी वेगळी भरल्या कांद्याची भाजी. एकदा नक्की करून बघा आणि मला कळवा कशी झाली आहे ते. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.